मावशींचं घर बघतायत. मावशींच्या इथं फुलं चांगली आहेत बघा. फुलांचं नाव नाही माहिती. मोगरा वाटतं. फुलं चांगली आहेत. मोगरा झाडं पण भरपूर आहेत. बघा ना, जरा इथं रिसर्च चालू आहे. फुल कोणतं मॅडम विचार. मॅडम या फुल खायचा. मॅडम या फुल खायचा. मॅडम या फुल खायचा. मॅडम या फुल खायचा. हे चला तिथे जांभा उचलाय. दगडी होता. आम्ही आता मंदिर बघाय. इकडे माणसं येऊन काही कामाची नाही. त्यांना ठेवली होती तिथं खाली. पाणी पेत काम करायला आले त्यांना पाणी पेत अर्धा झाला आणि तिथेच बसले. ते पण आपण मंदिराला फेरफटका मारूया. हे मंदिर मंदिराचं बांधकाम चालू आहे. हे काका काम करतात तिथं. मंदिर काहीच आहे. गणपतीचं आहे. गणपतीचं मला नाही माहिती आपल्याला. गणपती दिसत आहे. गणपती बाप्पा मोरया मोरया रे गणपती. नंदी महाराज हे ना का बोलतात असतो. शंकराची पिंड आहे मध्ये. सुंदर मंदिर आहे का. धन्यवाद काका. नको इथूनच काय म्हणा. आतमध्ये जाऊ. फुलाबाद मध्ये कशी लावली आहे. मस्त सकाळचे पुजारी काकांनी मस्त पुजलेले आहेत. मंदिराचा घुमट आवाज इकोसिस्टीम. शंकरचं मंदिर आहे. ठीक आहे, जरा पाय पडतो मला. लाजताव का लाजताव का. हे जे आत येत नाही त्यांनी बहुतेक आंघोळ मस्त मंदिर आहे. तिथे तिला कोणतरी भेटला. गरज आहे काय. आमचं मोठे शेत. तर बर पिटला आहे ना मॅडम अर्ध्याना. ही माझी गँग तिकडे राहिली. मस्त कचरा काढते. हो काढला फोटो. आम्ही इकडे कामात बसला. नंबर लागेल तेव्हा आम्ही इकडे चिरे लावायचे. मस्त रे आंबा लावलेला. कुठला तुम्ही खायचं तुम्ही. किती कामदार आहे. जांभा लागल्यावर लादल्यावर टेन्शन नाही ना. चार फोटो वाढले. ह्या बघ. हे बीसीए सोडून करताव काय. 1000 रुपये. पैसा 700 रुपये देईन तुला मजुरी. काका द्या मी सांडी भरतो. हे दोन मिनिटं फोटो काढा फक्त. फोटो काढा. काम केलं झालं बाबा. नीट वर फक्त. रील करायचे बघा. बीसीएचा मुलगा बोलतो बीसीएला स्कोप नाही म्हणे. तर चिरा वरतोय. हा बघा काम नाही इकडे. घरात कामाला भेटत इकडे काम करायला आलाय. बर इकडे बस. इकडे बस. काम करून कसा वाटला. मस्त. चला उद्या जाऊ. चला तांबडवाडी झाली आता. कुठल्या वाडीत. चला मावशी आजी चला आम्ही चाललो आता.
कोणत्या क्वालिटीमध्ये मावशी ओ आजी चला आता असा करा ओळखीची असेल ओळखीची असेल मॅडम कुठे जायचं आता हे हो ओळखीचे हिला काय घरीच बोलायला जायचं असतं लगेच हे घरी नाही जायचं आज 12 वाड्या बाकी आहेत हे बोरं पिकलेत ती बघ पिकलेत पिकले होय चला काढू नाही कच्ची आहेत ती पिकली आहेत. मला हिरवीच दिसत आहेत ये काढू बोरा आहे खाली पडले असतील ना राहू दे मॅडम ए चला बोर ए धाव धाव मॅडम याला घ्या हो मॅडम याबो पडला पळून ए चला हे बजाले ए चला दर्पण दर्पण चल हे कोणतं पण नाही उचलायचं ते तू चांगले आहेत तुला सरभरीत रे खरंच चांगले आहेत तेच म्हणतो तू तेवढंच ए चले दर्पण अरे घरी नाही वर जायचं आहे ते काय चल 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 दॅट इज कॉल बरं हे नंदिनी चले हवरे कर एवढे पोरं काढले यांचा फोटो काढ काय कुठं फिरा गेलं कुठं फिरा हा हे ठीक आहे अरे इकडून कुठं कशाला मॅडम हे त्याला इकडे तिकडे बंदर मोठा आहे हे बघ हे इकडे कुठं मावशीला विचार वीर कुठे ओके चला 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 समोरच ती बघा मॅडम समोर दिसते तिकडे नाही ती बघा स्टॉप कल्पाच्या बाहेर जाते हे वरुण हे वरुण ते बघ हे माझ्याकडे तुमच्या शब्दच नाही चला जाऊया चला चल पुढे गप हे आपलं हे कुठे गेला हगलं हे टोमॅटो आलेत ब्लॉग पार्ट मध्ये टाकायला लागणार आहे होय होय डे 1 डे 2 डे 1 डे 2 नाही डेच पार्ट मध्ये गेलं हे बघ कशी. कुठून पण चालतात ही अशी माणसं आजच भेटलेत हे अध्यक्ष जानी मनी हसती अध्यक्ष नाही ते जानी मनी हसती ते बोलतात ना प्रेरणास्थान यांच्याकडून आम्हाला प्रेरणा भेटते एवढे मस्करी करण्यासाठी इकडे कुठं जा हे हगल तुझी हे हगल पुढचा पर लय चला पुढे पुढे धावता हा एवढूचा पायाखाली आली चंद होईल चपाती ते बघ चल पाय ते पुढे पुढे बघा ते पुढे माणसं पळणारी माणसं पुढे आहे हो मॅडम मॅडम विहिरीत पडतील हा. माय बारकीची आहे तर खाली वागता वागता अशीच जाईल त्या बारक्या बरं पाठी द्यावा हे किती चला एक वाटी झाली आता आलो आम्ही विहीर बघा
वीर साफ कशी करणार पण आपण पण नाटकर आहे ना. जसे चेन कोली की मेन कोली. पडली तर मी मागं एवढं हात पाडलं. खरंच ते सगळे दिसतात तसे नाही एक एक कला भरपूर आहे त्यांच्यात. ह्याच्यात तर हे माणूस तर काय शेकोटी करूया काय? हे माणूस काय आठा शब्द नाही काय इकडे जाऊ द्या. यू बेटा हे इथनच गेलो आपण. हे बेडूक मेलाय. भावकीत कंदाल मोबाईल सांभाळ तू. या विहिरीबद्दल 2 शब्द. मॅडम विहिरीत बेडू काय? अरे सोमचा मित्र उतानी पडलाय. येऊन माझं पण छोटे छोटे असं वाका खाली बेडूक हे काय आता गेलो की परत काय बाहेर पडायचं. चला विहिरी दिसू दे. फोटो काढायला घेत रे. दर्पण कशासाठी बसला तिथं पण सांगा दर्पण जरा 2 शब्द. पाण्याचा उपसा नाही होता. इकडं बघा रे सगळ्यांनी कोणच नाही बघत. कोण असला मॅडम हो ते एक जोक झाला मोठा. रस्त्याने जाऊ. हो मॅडम रस्त्यात. रस्त्याने जातात त्या काय? हो मॅडम रस्त्यात. मॅडम एक दिवस ना झाला मॅडम आम्हाला आताच कंटाळले. एक दिवस पण ना येऊन 2 तास झालेत फक्त. मॅडम म्हणजे कशाला आणली यांना? कॅमेरा फ्रेंड नको रे सिनियर माणूस आहे. 2 तास झाले झालं लगेच. मी दमलेली नाहीये. बघा बसली. मी नाही दमले. अरे वेळ रस्ता चुकला वाटतं. ह्याच्यासोबत राहणं म्हणजे नारळ बांधून ठेवलाय. ह्याच्यासोबत राहणं म्हणजे हे दाखव. होय महाराजा. हे दाखव. होय महाराजा. हा सांग दे. हात बीत हे बाबा हे नकोस. नारळ बिरळ ना. हे उगा. मी तो पण फोडून खाईन. तिथे काजू हो वाव घे काढ काय ना. सगळ्यांना जाऊ नका. चला चला हे कमॉन. हो पण कशाला बोललास? हो, असं तंत्रमंत्र केलंय. अरे तंत्र मंत्र काय नसतं. काढून का? खरंच रे असलं तर- खरंच अरे कारण मी खरंच. स्वतः करतो. मित्रा तुला एक बी एका बी साठी हेच पाहिजे. तुला पाहिजे फोड फोड बघू. तुला फोड बघू. फोड ते काजूवाला झाला. ते तेरे को चाहिए था दे मी तो अंगठा बता ना मुझे. काजू फोडतो व्हिडिओत घ्या. मगाशी बोलत ते हसत ना ना आता हसते. काय बोलू आता आता बोट टोपण पण काढलं. नाही नको काढू नको. अरे हा दाखव. हा बॅक कॅमेरा आता तूच का त्याला लवडू. चप्पल पण काढायला ती लागेल. अजून आहे. चप्पल पण काढायला लागेल. मी तयार झाली का? असते. हो कडक आहे बघितलं मी. अरे ते बीएस नाही पाहिला होता. शिकला गेला. आरामात घे.
त्याला नाही येत रे. तो बघ आला. काढलाय. तो बघ काढलाय. आता पान पण काढ पान. हे असं आम्ही बारावडे असं करतो नाही, आता काजू बघ, शिकवतो काजू बघ, आम्हाला. काजू बघ. अरे पान अरे बघ. अरे बघ, काजू बघ, काजू. हे लोक काजू. आम्ही राहिलो पुढे. मॅडम 2 दिवसात 2 तासात कंटाळले आम्हाला आणि 2 दिवस काढायचे आहेत आणि हा माणूस पण आम्हाला कंटाळलेला दिसतो आता. तशी आहात तुम्ही. कमान फॉलो मी. चला ए, तो खाऊ नाही शकत ना, चीक लागले त्याला. रस्ता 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 आणि सुंदर घशाला का? खाजवलं तर रस्ता. घसा बसेल ना, घसा बसेल रे. ए भाव कोकणात राहतो आम्ही पण कोकणीच म्हणतात आम्हाला. बस आहे रे. लुक ॲट दिस इज रत्नागिरीचा माणूस. राम पाहुणे. कसं काय पाहुणे जेवले ओ ओ ओ ओ अडा ही पहिली आहे तिकडची. अरे या गुरा उडणार. रसिका म्हणतात, चला जेवायचं आहे, चला जेवायचं गुरं उडणार नाही माझी. आहे. अरे उर्र. असं चाल. पाहुणा खाली आहे, पण ही रस्त्यात नको येऊ. आतून चाल. बघतो मला इथं व्हिडिओ खूप मजा. काजाचं झाड हे दर्पण रात्री येऊया. कोणी किती काही बोलतो ते येणार. असते रे. पण तुम्ही काय तुम्ही वेगळं राहणार आम्ही वेगळं राहणार. रात्री भूत फिरतील ना तुमच्या घरच्या बाहेर. हा स्कार्फ. हे नंतर चिकबिक लागे अंगाला. खरंच खरंच अतरंगी माणसं. हे तो बघ, तो खाऊन बघ. तो बघ, तो घे. चला गुड नाईट.